राम राम. तर मंडळी काय जण आले असतील फुकटमध्ये मटेरियल घ्यासाठी, तर त्यांना एक सूचना सांगतो बरं का. मटेरियलला का नाही पासवर्ड दिलेला आहे आणि पासवर्ड व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे बरं का. त्यामुळे आहे का नाही व्हिडिओ तुम्ही पूर्णच बघा. नको प्रियंका, नको माधुरी, नको जुई चावला, ही पटली तर गणपती बाप्पा पावला. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एज्युकेशन चालत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर बघितलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार. तर तुम्हाला हा ॲप देतो आपल्या टेलिग्राम चॅनलवर, जे ते मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी तुम्हाला त्याची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथून तुम्ही जाऊन जे ते चॅनल जॉईन करू शकता आणि नंतर तुम्ही जो तो ॲप जो तो डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे ते आपल्या वेबसाईटला जे ते दिले तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जाऊन जे ते सर्व मटेरियल जे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्याला जे ते इंस्टाग्रामवर जे ते फॉलो करायचं असेल तर फॉलो नक्की करून घ्या मित्रांनो. तुम्हाला त्याची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जाऊन जे ते मला फॉलो करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही काय करा, आजचा व्हिडिओ एकदम पूर्ण बघा मित्रांनो, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही स्टेप वापरले ते तुम्हाला समजण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण काय करू, आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. तर त्या बघा मित्रांनो, आपला काय अलाइट मोशनमध्ये बिटमार्क पुजडे तर आपला इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट केल्यानंतर आपला कायचं सुरुवातला यायचंय. सुरुवातला आल्यानंतर तुम्हाला पहिला जो बुकमार्क मिळेल तर तिथं आपल्या काय अर्थ येऊन जायचंय. तिथं आल्यानंतर बघा काय करायचं, तुम्हाला खाली प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचंय. तिथं गेल्यानंतर बघा तुम्हाला एक अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिला असेल, तर आपल्याला हा व्हिडिओ जो काय करायचा इथं ऍड करून घ्यायचा आहे. तर तो इथं व्हिडिओ ऍड केल्यानंतर आता मित्रांनो बघा काय करायचंय, तर त्याचा जो साऊंड असेल मित्रांनो तो काय करतो मी इथून म्यूट करून घ्या. तर म्यूट केल्यानंतर परत आपलं काय पहिला जो बुकमार्क असेल त्यावर येऊन आपल्या काय करायचं बघा मित्रांनो, आपल्याला सिंपली काय करायचं, प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला काय करायचे, जे डायलॉग असतील त्या डायलॉगनुसार तुम्हाला काय करायचे, पिंजी टेक जे असतील ते तुम्हाला इथं काय करायचे बराबर जे ते ऍड करून घ्यायचे. तर आता आपण काय करू, पहिला जो डायलॉगचा जो असेल पिंजी टेक तर तो आपण इथं ऍड करूया. ऍड केल्यानंतर नंतरच्या बुकमार्क करण्याचा रस्त्याचा पार्ट डिलीट करून मोठं जाऊन तुम्ही जे ते अशा वेळेला खाली जे ते सेट करू शकता, किंवा तुम्ही 3 नंबरच्या सेशन जाऊन साईज वगैरे वाढू शकता. प्रत्येक नंबरच्या सेशन जाऊन ॲडजस्टमेंट वगैरे बराबर करू शकता. तर केल्यानंतर परत नंतरचा पिंजरेक्स लावण्यासाठी काय अर्थ, त्या बुकमार्कवर थांबून प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन नंतरचा जो कोणताही पिंजरेक्स असेल तो घेऊन परत नंतरच्या बुकमार्क करून सराशाचा पार्ट डिलीट करून तुम्ही मोठं जाऊन जे ते अशा प्रकारे ॲडजस्टमेंट वगैरे करू शकता. तर तुम्ही मित्रांनो काय करा, जेवढे काय आपले जे पिंजरेक्स असतील ते तुम्ही बराबर जे ते तर काय करा ॲडजस्ट करून घ्या. तर त्या बघा मित्रांनो, मी जे ते अशा प्रकारे सर्व पिंजरेक्स आहेत ते काय केलेत ऍड केलेत. तर ऍड केल्यानंतर नंतरच्या बुकमार्कवर आपल्या काच सिंपली आपल्या प्लसवर जाऊन टेक्स्टवर जायचंय. त्यानंतर इथं तुम्ही तुमच्या चॅनलचं नेम वगैरे जे काय असेल ते तुम्ही इथं काय करू शकता, अशा प्रकारे टाकून घ्या मित्रांनो. तर अशा प्रकारे इथं काय करा, तुम्ही अशा प्रकारे टाईप करून घ्या. टाईप केल्यानंतर तुम्ही इथून तुम्हाला जो फॉन्ट आवडेल तो फॉन्ट घेऊन तुम्हाला काय करायचं, आपल्याला अशा प्रकारे सेंटरमध्ये करून घ्यायचंय. त्यानंतर तुम्ही कलरवर जाऊन तुम्ही कलर जो तो अशा प्रकारे व्हाईट कलर घेऊ शकता. घेतल्यानंतर बरोबरवर चिन्हावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर मोठं जाऊन 3 नंबरच्या जाण्याची साईज येते, अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, वाढू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे वाढवल्यानंतर काय आपल्या नंतरच्या बुकमार्क काढून त्याचा राशाचा जेवढा काय पार्ट असेल तो डिलीट करून टाका. तर डिलीट केल्यानंतर नंतर तुम्हाला जे अशा प्रकारे भरपूर काय बुकमार्क दिसतात. तर या बुकमार्कमध्ये काय करायचे, आपल्याला सर्व फोटोज काय करायचे लावून घ्यायचे. तर मित्रांनो ते फोटोज लावण्यासाठी काय करायचं, आपल्याला त्या बुकमार्कवर येऊन
प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचे भरपूर काही इमेजेस दिलेत, तर तुम्हाला इथे इमेजेस ॲड करायचे. तर इमेजेस ॲड करण्यासाठी काय असं त्या इमेजवर क्लिक करून आपलं काय असं नंतरच्या बुकमार्क करून याचा रसाचा पार्ट डिलीट करा. तर अशा वेळी आपला फोटो ॲड झाला. तर नंतरचा फोटो ॲड करण्यासाठी काय करायचं, परत प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन नंतरचा फोटो घेऊन याचा रसाचा पार्ट जो तो डिलीट करून टाका नंतरच्या बुकमार्क करून. तर मित्रांनो तुम्ही काय करा, अशा प्रकारे जेवढे काय आपले फोटोज असतील ते सर्व फोटोज तुम्ही इथं काय करा बराबर ते ॲड करून घ्या. तुम्हाला काय आता जास्त दाखवत बसत नाही, दाखवत बसलं तेवढं खूपच मोठं, त्यासाठी मी ते व्हिडिओ स्टॉप करतो. त्यानंतरची स्टेप तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो मी जे अशा वेळेस सर्व फोटोचे ते बराबर बुकमार्कनुसार जे ते काय केलेत लावून घेतलेत. तर बराबर फोटो लावून घेतल्यानंतर काय असं या फोटोजला आपला शेक इफेक्ट आहे तो अप्लाय करायचा. तर तो अप्लाय करण्यासाठी काय असं सिम्पली आपल्या बॅक यायचं आहे आणि जो आपला हे असेल मित्रांनो शेक इफेक्टचा प्रिसेट ते आपला काय अलर्ट मशीनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची. इम्पोर्ट केल्यानंतर त्याला ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला एक पेज टेक्स्ट मिळेल. तर त्यावर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन तुम्ही याचा इफेक्ट काय करा तुम्ही इथं कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर सिम्पली आपण जो प्रोजेक्ट आपण तयार करत होतो त्यालाच आपल्या इथं ओपन करायचं. त्याला ओपन केल्यानंतर काय करायचं त्या पेंज डेस्कवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करा. परत नंतरच्या पेंज डेस्कवर इफेक्टवर जा 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा. तर मित्रांनो तुम्ही काय करा अशा प्रकारे जेवढे काय आपले पेंज डेस्क आहेत त्या सर्वांना तुम्ही हा इफेक्ट काय करा बरोबर अप्लाय करून घ्या. तर हे बघा मित्र म्हणजे ते अशा वेळेस सर्व पेंजिडेक्सला इफेक्ट अप्लाय केलाय. तर अप्लाय केल्यानंतर आपलं परत काय बॅक यायचंय आणि शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आपला काय इथं ओपन करायचा. ओपन केल्यानंतर एकदम शेवटला यायचंय. तर शेवटला तुम्हाला एक पेंजिडेक्स मिळेल. तर त्या पेंजिडेक्सवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन याचा इफेक्ट काय करा तुम्ही कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर सिम्पली बॅक येऊन जो प्रोजेक्ट आपण तयार करतो त्याला ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं तुमचं जे काय नाव टाकलं असेल मित्रांनो त्यावर आपलं यायचंय मित्रांनो. त्यावर आल्यानंतर काय आपल्या खाली येऊन त्या टेक्स्टवर क्लिक करायचंय. त्यानंतर इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन आपल्याला पेस्ट करायचंय. तर अशा आपल्याला पेस्ट केल्यानंतर काय या फोटोला आपला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर तो अप्लाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं सिम्पली बॅक यायचंय आणि त्यानंतर आपलं काय जो शेक इफेक्टचा फोल्डर आहे त्यालाच ओपन करायचं आहे. त्यानंतर 2 नंबरला तुम्हाला एक फोटो मिळेल. तर त्या फोटोचा इफेक्ट काय करा तुम्ही इथं कॉपी करून घ्या. तर तो कॉपी करण्यासाठी त्या इफेक्टवर जाऊन आपलं सर मित्र त्या फोटोवर जाऊन इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन ह्याला कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर बॅक यायचंय. बॅक येऊन आपला परत तो प्रोजेक्ट आपण ओपन करायचा जो तयार करतो. त्याला ओपन केल्यानंतर काय जिथं आपले फोटो स्टार्ट होतात तिथंच आपल्या काय येऊन जायचं. आल्यानंतर त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा 3 डॉटवर जा पेस्ट करा. परत नंतरच्या फोटोवर या इफेक्टवर जा 3 डॉटवर जा पेस्ट करा. तर मित्रांनो तुम्ही काय करा अशा प्रकारे सर्व जे काय फोटो असतील त्या सर्व फोटोजलाच तुम्ही काय करा अशा वेळेस शेक इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. तर मित्रांनो तुम्हाला हा इफेक्ट कुठपर्यंत अप्लाय करायचा आहे ते तुम्हाला इथं सांगून देतो मित्रांनो. तर तुम्हाला हा इफेक्ट काय करायचा आहे 19.14 सेकंद आपण जेवढे काय फोटोज असतील त्या सर्व फोटोजला तुम्ही हा वाला इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. तर हा अप्लाय केल्यानंतर आपला काय करायचं नंतरची स्टेप तुम्हाला आता इथं सांगतो. तर मित्रांनो आपला काय बॅक येऊन जो आपला शेक इफेक्टचा फोल्डर आहे त्याला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला 3 नंबरला एक फोटो मिळेल. तर त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन याचा इफेक्ट काय करा तुम्ही इथं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक येऊन जो प्रोजेक्ट तयार करतो त्यावर यायचं. त्यानंतर आपले जे उरलेले फोटो असतील त्या फोटोजला तुम्ही हा इफेक्ट काय करा अप्लाय करून घ्या. तर आपल्या 19 पॉईंट आपल्याला काय करायचं 15 सेकंदचा जो फोटो असेल मित्रांनो त्यावर आपल्या काय येऊन जायचं मित्रांनो बघा बराबर इथं. आल्यानंतर त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करा. परत नंतरच्या फोटोवर येऊन आपल्या काय इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करायचं. तर मित्रांनो अशा वेळेस जेवढे काय उरलेले फोटो असतील त्यात सर्व फोटोजला हा इफेक्ट काय करा व्यवस्थितपणे अप्लाय करून घ्या. तुम्हाला आता जास्त काय सांगत बसत नाही. यानंतर जी नेक्स्ट टाईप असेल ते तुम्हाला इथं सांगतो. तर मित्रांनो म्हणजे अशा वेळेस सर्व फोटोजला बराबर शेक इफेक्ट काय केला बराबर अप्लाय करून घेतलाय. तर आपल्या काय परत काय आपले जिथे फोटो स्टार्ट होतात तिथं आपल्या काय येऊन जायचंय. तिथं आल्यानंतर बघा मित्र आपला काय तर भावांना आपल्या आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे तो 10-15 हा पासवर्ड आहे. तर तुम्हाला डबल एकदा पासवर्ड सांगतो 10-15 हा आपल्या व्हिडिओचा पासवर्ड आहे. तर मित्रांनो त्यानंतर आपला काय बघा आता आपल्याला जिथं फोटो स्टार्ट होतात तिथे येऊन आपला काय बघा
आपल्या प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा शॅडो इफेक्ट दिला असेल, हा आपल्या इथं घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओचे एंड लाईन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. केल्यानंतर काय करायचं, परत आपल्या मॉनिटरवर जाऊन आपल्या याची लेअर जिथे अशा प्रकारे खाली जिथे डाऊनला जिथे अशा प्रकारे बराबर जिथे काय करायचे लावून घ्यायचे. तर लावून घेतल्यानंतर परत काय करायचं, जिथे फोटो आपले स्टार्ट होतात तिथंच येऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला बघा अशा प्रकारचा एक टेक्स्ट दिला असेल पिन टेक्स्ट. तर आपल्याला हा इथं घ्यायचा. तो घेतल्यानंतर व्हिडिओचे एंड लाईन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर मॉनिटरवर जाऊन आपल्या याची लेअर जिथे अशा प्रकारे डाऊनला जिथे अशा प्रकारे सेट करून घ्यायची. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जिथे केल्यानंतर काय करायचं, आपला हा आजचा व्हिडिओ जो तयार झालाय. तर तयार झाल्यानंतर आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय करायचं, तुम्हाला वर सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसतोय तर त्या ॲरो आपल्याला सिम्पली क्लिक करून व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टवर जाऊन प्रिंट टू एक्सपोर्ट करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सोडा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्याच्या अशा प्रकारच्या ट्रेंडिंग रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.